आज आपण बटाटे वडे करूया। त्याच्याकरता साहित्य काय लागतंय बघूया। 4 बटाटे उकडून, 2 कांदे बारीक चिरून, आलं लसूण मिरची कोथिंबीर याचं वाटण करून घेऊया, चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ। पिठामध्ये कुठल्याही गाठी होऊन द्यायच्या नाहीयेत आणि थोडंसं असं जाडसर पीठ ठेवायचं आहे, म्हणजे बटाटे वड्याला छान कोटिंग होईल। या पिठामध्ये आपण आपला बटाटे वड्याचा गोळा मिक्स करून तळून घेऊ। हे असं छान कोटिंग व्हायला पाहिजे त्याला। आपला वडापाव तयार।